नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत ज्योती प्रल्हाद पाटील कोल्हापूरवरनं. परंतु त्यांचं स्वागत करण्याआधी तुमच्याशी मला काय बोलायचं आहे, संवाद करायचा आहे प्रेक्षकांशी. आपल्या चॅनलवर बरेच लोक व्हिडिओ बघत असतात, परंतु ते चॅनल सबस्क्राईब न करता बघतात. तर माझी सगळ्यांना अशी विनंती राहील की सगळ्यांनी व्हिडिओ जर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर काय होईल की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि मग तो तुम्हाला व्हिडिओ लगेच बघता येईल. हा तुमचा फायदा होईल. आणि सबस्क्राईब करायला कोणत्याही प्रकारचे चार्जेस लागत नाही, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. तसंच ज्यांना पण आपल्या चॅनलसाठी काही मदत करायची आहे त्यांच्यासाठी मी QR कोड देणार आहे स्क्रीनवर. तर ते त्या QR कोडवर आपल्याला मदत पाठवू शकतात चॅनल चालवण्यासाठी. तर त्या दृष्टीने सुद्धा ज्यांची इच्छा असेल ते आपल्या चॅनलला हेल्प करू शकतात. त्यासाठी आपण QR कोड स्क्रीनवर देणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चॅनल फ्री ऑफ कॉस्ट असतं सबस्क्राईब करणं, त्यासाठी कोणताही चार्ज लागत नाही. तिकडे आपण जेव्हा बघत असतो त्याच्या खाली एक सबस्क्राईब म्हणून बटन असतं आणि तिथे एक बेल आयकॉन असतो. तो दाबल्यानंतर प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर आपण आजच्या विषयाकडे आत वळूया. तर ताईंचं आपण स्वागत करूया. ज्योतिताई, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नमस्कार. नमस्कार दादा. तुमची श्री स्वामी श्री समर्थ. स्वामी समर्थ. तुमची तर थोडक्यात जरा हा, ओळख करून द्या प्रेक्षकांना, स्वतःबद्दल थोडं सांगा. तर माझं नाव आहे ज्योती प्रल्हाद पाटील. हं, मी एमटेक आहे, एमटेक इन इलेक्ट्रॉनिक्स आहे. हं, आणि गेली 27 इयर्स मी अध्यापनामध्ये आहे. हं, आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कोल्हापूर हं, इथं मी आता सध्या सिलेक्शन ग्रेड मध्ये आहे प्रोफेसर म्हणून. हं. आणि मला म्हणजे या गोष्टीकडे मी अचानकच वळले गेले. बरोबर. आणि दादांचा चॅनल मला मिळाला. हं. आणि त्यामुळे आता हे माझं ऑलमोस्ट चौथं का पाचवं पॉडकास्ट आहे. पॉडकास्ट. थँक्यू दादा बरोबर. वेगवेगळ्या हं. गोष्टींबद्दल. बरोबर. तर आजचं जे पॉडकास्ट आहे ते टेंबे स्वामींच्या बद्दल आहे. बरोबर. आता आपण ज्यावेळी दत्तात्रय नर्मदा परिक्रमाचा विषय घेतो हं. किंवा दत्तात्रयांचा विषय घेतो, हो. तर त्याच्यामध्ये टेंबे स्वामी हं. हे जे संत होते त्यांना खूप महत्वाचं आहे. तर ते पहिल्यांदा मला म्हणजे आयुष्यामध्ये मी कधी यांच्याकडे लक्ष एवढं दिलं नव्हतं. पण नंतर मी सगळीकडे नरसोबावाडीला गेले, तिथं टेंबे स्वामीचा रेफरन्स मला मिळाला. नंतर माणगावला दत्तात्रयांच्या तिथं गेले, तिथं टेंबे स्वामींचा रेफरन्स मिळाला. नंतर मी विचार केला टेंबे स्वामी एवढ्या सगळ्या ठिकाणी टेंबे स्वामी फिरलेले आहेत. हं. तर हा नर्मदा परिक्रमा दादा तुम्ही सांगता ना नर्मदा परिक्रमा, तर गरुडेश्वरला त्यांनी टेंबे स्वामींची समाधी. समाधी आहे. हा, त्यामुळे मी विचार केला की आजचा जो पॉडकास्ट आहे तो टेंबे स्वामींच्यावरच आपण घेऊया. बरोबर. आणि त्याच्या संदर्भात आलेले काही अनुभव आपल्याला सांगायचे आहेत मला. बरोबर. तर सर्वात पहिला मी त्यांचा जो मंत्र आहे, हं. नमो गुरवे वासुदेवाय. हं. आता श्री स्वामी समर्थांना नमस्कार करून मी माझं हे जे पॉडकास्ट आहे ते मी सुरू करते. बरोबर. तर तसा 2003 मध्ये माझं पोस्टिंग मालवणला झालेलं होतं. तर तिथल्या एका स्टाफनं सांगितलं की इथून जवळच सिंधुदुर्गमध्ये माणगाव नावाचं गाव आहे, हं. तिथं टेंबे म्हणजे दत्तात्रयाचं मंदिर चांगलं आहे, तुम्ही जाऊन या. हं. तर त्या काळामध्ये मी गेलेले, तर मला टेंबे स्वामी कोणी माहित नव्हतं. आणि दत्तात्रयाचं मंदिर पण छोट्या प्रमाणात होतं. पण मग तिथं जाऊन आले मी 2004 साली. हं. आणि नंतर माझी पोस्टिंग मिरजला झाली. हं. मग सांगलीला ज्यावेळी 2006 नंतर मी हे केले, तर नरसोबावाडीला आपल्याला सर्वांना माहित आहे की नरसोबावाडीला सुद्धा दत्तात्रयांचं मोठं मंदिर आहे. तर तिथं सुद्धा मला टेंबे स्वामींचा रेफरन्स दरवेळी बघायला मिळालं. बरोबर. मग असं करता करता सारखं मनामध्ये आलं की टेंबे स्वामींचं
आपण चरित्रच वाचूया म्हणून. तर मला सर्व सेवेकरांना मी आवाहन करते, की सर्वात पहिला जर मी तुम्हाला माझे डायरेक्ट अनुभव हं, सांगायला सुरुवात केले, हं. तर टेंबे स्वामी कोण होते आणि त्यांचं महत्त्व काय आहे, बरोबर. हे तुम्हाला समजणार नाही. हं. त्यामुळे एक 10-15-20 मिनिटात मी टेंबे स्वामींच्या विषयी सांगते. बरोबर. तर हां. तर दादा, तर हे त्यांचं टेंबे स्वामींचं सर्व म्हणजे मुख्य पूर्ण नाव आहे वासुदेव सरस्वती टेंबे हं, आणि त्यांना टेंबे स्वामी म्हणतात. आता हे टेंबे स्वामी मूळचं घराणं यांचं कोकणातील आहे, हं, सावंतवाडी येथे. हं, तर साधारण 1854 साली गणेश भट टेंबे हं. आणि आई रमाबाई टेंबे यांच्या पोटी या बरोबर. अपत्याचा जन्म झाला. हां. त्याच्या आधी काय होतं, हे जे गणेश भट टेंबे होते, हे स्वतः खूप दत्तभक्त होतं. हं. म्हणजे त्यांच्या घरामध्ये दत्त वारसा आलेला होता. बरोबर. मग यांना मग ते यांना यांच्या स्वप्नामध्ये हं, गणेश भटांच्या स्वप्नामध्ये दत्तात्रय आले आणि हं. त्यांनी सांगितलं, की तुझ्या पोटी मी म्हणजे तुझ्या पोटी मी जन्म घेणार आहे बरोबर. आणि माझं म्हणजे मला तू अडवू नको. हं. ठराविक वय झालं की मी जगाच्या उद्धारासाठी बाहेर पडेन म्हणून. बरोबर. मग त्याच्यानुसार त्यांना मुलगा झाला हं, आणि मुलगा पहिल्यापासूनच ते म्हणजे 1, 2, 3 वर्ष 8 वर्षाला सर्वांना माहित आहे, की 8व्या वर्षी मुंज होते. तर याच्यामध्ये इतके ते म्हणजे काय म्हणतात चपळ होते, की त्यांच्या लीला होत्या. तसं साधारण 7व्या-8व्या वर्षापासूनच त्यांनी दाखवायला सुरुवात केली. मग नंतर त्यांनी तुम्हाला माहित आहे, की 8व्या मुंज झाल्यावर त्यांचं शिक्षण चालू होतं. मग ते त्याच्यानंतर त्यांनी अग्नी कार्यास वाहून घेतलं. गुरुचरित्र पठण. तर त्या त्या काळामध्ये ते काय करायचे, दारोदारी भिक्षा मागायची आणि भिक्षा मागितलं की स्वतःचं जेवण स्वतः बनवायचं हं, आणि त्याच्याबरोबर ते वेद अध्ययन वगैरे या सगळ्यांचं ते अभ्यास करायचा. हं. त्या 2 भाषा अवगत होत्या, हं. संस्कृत आणि मराठी. ओके. त्याच्याबरोबर काय होतं, त्यांना योगाचा, अष्टांग योगाचा हं. त्यांनी अभ्यास सुरू केला. म्हणजे सगळ्या बाजूने, कारण बुद्धी तल्लख होती, त्यामुळे त्यांनी लहानपणापासून केल्यामुळं त्यांचं मन एकाग्र झालं आणि शरीर पण निर्मळ झालं आणि त्याच्यामुळं काय झाले, ते विद्वान आणि त्या काळामध्ये सायंटिस्ट होऊन गेले. तर त्यांना मंत्रसिद्धी पण त्या काळात प्राप्त झाल्या. तर त्यांना एक 2-3 हे सांगते. तर विष नाशक मंत्र हं, हा आहे. तर हा जो मंत्र आहे, ज्यावेळी लोकांना हे चावतं, नाक चावतं हं. वगैरे, त्यासाठी हे विष उतरवण्यासाठी हा मंत्राचा उपयोग करतात. मग त्यांनी बघितलं की एका माणसाला विष चावलेलं आहे, तर तिथं त्यांनी बघितलं की नाग आहे. मग त्यांनी काय केला, ते विषनाशक मंत्राचा उपयोग करून त्या नागाला सर्क्युलर मध्ये असं त्यांनी रिंगण केलं आणि ते निघून गेले. तर तो बिचारा नाग त्याला बाहेर येता येईना किंवा काय येता येईना. तो एक दिवस त्याच्यामध्ये अर्ध मेला झाला. मग यांना आठवलं की असं मी नागाला विषनाशक मंत्राचा उपयोग करून बंदिस्त केलंय. मग हे आले आणि त्याला मोकळं केलं. तर बिचारा नाग अर्धवेला झाला होता तोपर्यंत. तर ही जी कथा आहे त्यांच्या बखरीमध्ये आपल्याला आढळते. दुसरी म्हणजे ते बहिणीच्या घरी गेले असताना तिथं एक गायी आहे, ती आक्रमक झालेली होती. मग तिला मंत्राने त्यांनी शांत केलं. हं. तिसरं म्हणजे त्या काळामध्ये त्याच्या याच्यावर दरोडेखोरांचा खूप उपद्रव होता. तर त्यांनी पोलीस पाटलाला दरोडेखोरांची अचूक माहिती, त्यांना ज्योतिष ज्ञान होतं ना, त्यामुळे त्यांनी माहिती दिल्यामुळं काय झालं, की हे दरोडेखोर पकडले गेले. हं. चौ जे ते त्यांना आयुर्वेदाचं खूप नॉलेज होतं. तर त्यामुळे ते दीर्घ आजारावर लोक त्यांच्याकडे यायचे आणि ते उपचार करायचे. म्हणजे
याप्रमाणे त्यांनी हे केले. बरं. तर हळूहळू हळूहळू ते मोठे होत होते. तर आता त्यांचा साधारण ओढा काय होता? साधारण ओढा याच्याकडे होता, संन्यास्त जीवनकडे होता. पण तुम्हाला माहित आहे की खेडेगावामध्ये किंवा हे हं, पूर्वीच्या काळी हं. एक मुलगा 20 वर्षाचा झाला की त्याच्या लग्नाचं बघायचं. यांना बरं. कोणी विचारलं नाही. त्या एम एस स्वामीला कुठेही विचारलं नाही. गावचे लोक यांची वडील वगैरे सगळे करून यांचं लग्न पक्क करून आले आणि यांना सांगितलं की रांजणगावचे जे आहेत बाबाजी पंत गोडे, त्यांची बयो नावाची मुलगी आहे. तिच्या बरोबर आम्ही तुझं लग्न ठरवलेलं आहे. तू फक्त लग्नाला उभं राहायचं. आता हे टेंबे स्वामी होते संन्यास्त जीवनात. यांचं पुढं काय चाललं नाही आणि त्यांनी लग्न केलं बयो आणि नंतर त्यांच्या पत्नीचं नाव हे बयोवरून त्यांनी अन्नपूर्णा देवी ठेवलं. त्याच्यानंतर लग्न झाल्यावर त्यांनी गायत्री मातेची उपासना सुरू केली. तर गायत्री मातेने त्यांना स्वप्नामध्ये एकदा सांगितलं लग्न झाल्यावर की तू नरसोबावाडी इथं जा आणि तिथं श्री गोविंद स्वामी हे तुझे गुरु होतील आणि त्यांनी त्याला दत्त संप्रदायाची दीक्षा दिली आणि गुरु मंत्र दिला. तर तसं बघायला गेलं तर लग्न तर त्यांनी केलंच, पण त्यांच्या पत्नीचं आणि त्यांच्या आईचं पटलं नाही आणि त्यामुळं त्यांच्या डोक्याला त्रास होऊ लागला. मग ते जास्तीत जास्त त्यांना संसारामध्ये रस वाटेना म्हणून त्यांनी मग दत्तभक्तीकडं हे केले. त्यांच्या जर आपण चरित्र वाचलं तर त्यांच्या साधारण चरित्राचे 3 भाग पडतात. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी मानगाव सावंतवाडीतून केलेलं कार्य. दुसरं म्हणजे 12 वर्ष ते नरसोबावाडीला. तुम्ही दादा नरसोबावाडीला गेल्यावर तिथं बघितलंय का दत्त म्हणजे आपले टेंबे स्वामींचं दर्शन घेतलंय का? हो. सगळं मूर्ती वगैरे आहेत तिथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरुडेश्वर इथं त्यांनी केलेलं कार्य. म्हणजे एका 3 ठिकाणी यांचं विभागात होतं. पहिला आपण मानगावला बघू. तर मानगावला त्यांनी 1883 मध्ये त्यांना दत्त संप्रदायाची जी स्थापना केलेली होती तर त्यांना दत्त मंदिर स्थापना करायचं होतं. तर अशी त्यांना दत्ताने स्वतः स्वप्नात येऊन काही म्हणजे आपण जसं बोलतोय तसं दत्त महाराज त्यांच्या स्वप्नात येऊन आज्ञा करायचे आणि स्वामी आज्ञा पाळायचे. त्यानुसार त्यांनी सांगितलं की असं असं माझ्या मंदिराची तू स्थापना कर. तर त्यांनी सांगितलं की माझी म्हणजे असं माझी जे आहेत मूर्तीची तोंड असतात त्या अशी पाहिजेत, मला या टाईप मध्ये उंची एवढी पाहिजे वगैरे. त्यांनी मग कागल मध्ये जे बनवणारे होते मूर्ती तसं त्यांनी बनवल्या आणि त्या मूर्ती त्यांनी मानगाव इथे प्रस्थापित केल्या. तर नंतर साधारण 7 वर्ष ते मानगाव इथं राहिले. त्या काळामध्ये त्यांनी भरपूर लीला दाखवल्या, लोकांचं कार्य वगैरे केलं. तर त्याच्यानंतर काय झालं, दत्त महाराजांनी त्यांना स्वप्नामध्ये सांगितलं की तू उत्तरेकडे जा. आता तुझा मानगावचा जो हे आहे तो आटपता घे आणि तू उत्तरेकडे जा. मग त्यांच्या यानं आदेशानं ते कोल्हापूर, औरंगाबाद, बार्शी, पंढरपूर वगैरे या क्षेत्री गेले. आणि याच्यामुळे काय झालं, आता हे करता करता काय झालं तर त्यांच्या पत्नी होत्या त्या 1891 साली पतीच्या डोक्यावर पतीच्या पायावर डोकं ठेवून त्यांनी म्हणजे आपलं देह त्याग केला. आणि मग सगळं पत्नीचं 13वं वगैरे करून 14व्या वर्षी त्यांनी संन्यास घेतला. ते म्हणाले आता माझं संसार जीवन आता तर हे झालेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी पूर्ण वेळ आपला देह आहे तो संन्यास जीवनाला वाहून घेतला. त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की आता मला पाश काय नाहीये,
तर ऑल ओव्हर भारतभर भ्रमण करायचं. बरोबर. मग त्यानुसार ते उज्जैनी इथे गेले, तर तिथं नारायण सरस्वती स्वामींकडून त्यांनी दंड घेतला आणि पुढचं जे आयुष्य आहे म्हणजे संन्यास जीवन, तर कर्म, भक्ती, योग, ज्ञान असे सगळ्या विषयावर त्यांनी दत्तभक्तीचा प्रचार व प्रसार केला. आणि त्यांनी संबंध महाराष्ट्र, हिमालय वगैरे पिंजून काढला आणि त्याच वेळी त्यांनी नर्मदा परिक्रमा केली. हे आहे याच्यामध्ये आपल्या ग्रंथामध्ये मिळतं. आता त्यांना एक त्यांचे मुख्य म्हणजे गुण म्हणजे संन्यास आश्रमाचा आदर्श ठेवला, वैराग्य, आपले देश म्हणजे दत्तभक्ती कोणत्या प्रकारे केली पाहिजे, वैद्यक शास्त्र, मंत्र सिद्ध, यंत्र तंत्र वगैरे अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये ते पारंगत होते आणि त्यानुसार त्यांनी हे केलं. दुसरी गोष्ट, त्यांना लिहिणं खूप चांगलं जमायचं, कवी होते ते. तर त्यांनी खूप असं संग्रह केला आणि ग्रंथ लिहिले. त्यापैकी पुढे दत्त पुराण ग्रंथ आहे, दत्त चरित्र आहे. स्त्रियांसाठी विशेषतः त्यांनी सप्त शांती गुरुसार असं हे मोठं पुस्तक म्हणजे लिहिलं. नंतर त्यांनी डकार, सहस्रनाम, सत्य, दत्त व्रत असं हे सगळं. आणि त्यांची स्वतःची ज्योतिष पद्धती आहे, त्याला पंचपाक्षिक ज्योतिष पद्धत असं म्हणतात. पंचाक्षरी. पंचाक्षरी ज्योतिष म्हणतात, पंचाक्षरी. मला थोडस यातलं नॉलेज कमी आहे, त्यामुळे नद्या, नाले आणि देवावर त्यांनी विपुल अशी काव्य रचना केलेली आहे. बरोबर. आता त्याच्यानंतर त्यांना काय सांगितलं, दुसरी गोष्ट, त्या काळामध्ये आता सगळ्यांना माहित आहे, सगळीकडे आपण दत्त मंदिर स्थापन करतो, पण दत्ताची उपासना करायची कशी हे माहित नसतं. त्याची ठराविक पद्धत पाहिजे ना. कुठले मंत्र, सकाळी कुठले मंत्र बनायचे, संध्याकाळी कुठले मंत्र बनायचे, किंवा दत्तात्रयाला अभिषेक कसे करायचे. मग याच्यासाठी त्यांनी नृसिंहवाडी, पिठापूर, कारंजा इथे नृसिंह सरस्वती यांच्या दत्त मंदिरामध्ये योग्य उपासना पद्धत विकसित केली त्यांनी, जी आतापर्यंत हे ते. आणि दुसरी गोष्ट, यांनी 60व्या वर्षी गरुडेश्वर इथे समाधी घेतली. आता याच्यामध्ये समाधी घेताना त्यांनी काय सांगितलेलं की सगळं सांगितलेलं यांना की आता येत्या अमावस्येला मी अमावस्या संपल्यावर मी समाधी घेणार आहे. सगळ्या आपल्या यांना सांगितलं, आपल्या जे अनुयायी होते त्यांना. तर पश्चिमेकडे तोंड केलं त्यांनी आणि त्राटक म्हणजे त्या एकटक राहणं. मग एकटक राहिले आणि ओंकार घेऊन आपल्या प्राणाचा त्यांनी त्याग केला. तर अजूनही गरुडेश्वर इथं मला जायची इच्छा आहे, त्यांच्या स्वामींचं दर्शन घ्यायची इच्छा आहे त्यांच्या याची. असं तिथंही त्यांनी दत्तात्रेयाची मूर्ती स्थापन केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी तिथं ते स्वतः दत्तात्रेयाशी बोलायचे, दर संध्याकाळी दत्तात्रेयाचे बोलायचे. हे असं मी ऐकलेलं आहे. म्हणजे तुम्ही सेवेकरांना सांगू इच्छिते की त्यांची जी उपासना होती ती खूप उच्च कोटीची होती. आणि त्याच्यामुळेच आज त्यांचं दत्त संप्रदायामध्ये त्यांचं नाव जे आहे ते खूप आदरानं घेतलं जातं. तर ही मी थोडक्यात तुम्हाला मी आपल्या टेंबे स्वामींचं हे कार्य आणि त्यांच्या आयुष्याविषयी. तर आता पुढचं माझा अनुभव सांगते याच्याशी रिलेटेड. तर साधारण 1 डिसेंबर आहे, 1 डिसेंबर 2025 रोजी मी बेळगाव आमच्या इथं जवळ निपाणी वगैरे. तर निपाणीला मी एक माझी मैत्रीण आहे सुजाता बडोले,
नावाच्या मैत्रिणीच्या मुलाच्या लग्नाला गेलेले होते. तर अजून एक आमची अपर्णा म्हणून आहे मैत्रीण. तर तिचे वडील तिचे वडील असे संत प्रवृत्तीचे होते आणि त्या काळात त्यांनी नर्मदा परिक्रमा केलेले होते आणि ते म्हणजे नर्मदा परिक्रमा केलेले होते आणि ते टेंबे स्वामींचे भक्त होते. मग त्यांनी साधारण निपाणीपासून एक 20 किलोमीटर अंतरावर त्यांनी दत्त पंढरी नावाचं त्यांची समाधी, ते वारले आता, मग त्यांची समाधी वगैरे बांधलेली आहे. तर तिथं आम्ही दर्शनासाठी गेलो असताना तर तिथं ध्यान मंदिर म्हणून त्यांनी खालच्या साईडला आहे. तर तिथं पहिल्यांदा बघितलं तर टेंबे स्वामी असं पुढं टेंबे स्वामीचं मोठं पोस्टर होतं आणि सगळ्या तिथं म्हणजे वरती दत्ताची मूर्ती होती आणि खाली ध्यान मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये आम्ही सगळेजण मेडिटेशन करून बसलेलो होतो आणि एक अर्ध्या तासाचा काय आम्हाला अनुभव मला स्वतःला अनुभव आला की टेंबे स्वामीचं जे पोस्टर होतं ते सजीव आहे आणि त्यांचे डोळे इतके हे आहेत, तेजस्वी आहे. मी लेफ्टला म्हणजे डाव्या साईडला वळले की डाव्या साईडला यायचे, मी मध्ये यायचे, राईट हँड साईड म्हणजे उजव्या साईडला आले की उजव्या साईडला, म्हणजे मी ज्या साईडनं जाईल त्या साईडनं ते डोळे असे बघतात, म्हणजे त्यांची जी दृष्टी आहे ती रोखून माझ्याकडे पाहते. असं मला म्हणजे प्रत्यक्ष हे आलं. जवळजवळ असं एक अर्धा तास चाललेलं. मी त्याचा फोटो मी स्वतः मेडिटेशन करताना घेतलाय आणि टेंबे स्वामींचा जो फोटो आहे मी तुम्हाला विनंती करते की याच्यानंतर मी तुम्हाला ते फोटोग्राफ्स वगैरे पाठवते, त्याच्यानंतर तुम्ही ते फोटो हे करा, या व्हिडिओ बरोबर हे करा. ऍक्च्युअल हा झाला पहिला टेंबे स्वामींच्या बद्दलचा अनुभव. म्हणजे जिथं जाईल कोणत्याही साईडला टेंबे स्वामी मला रोखून बघतायत, आता मला कळलं मी काय रिएक्शन देऊ. महाराज मी नमस्कार केला, महाराज तुमची अशी माझ्यावर कृपा असू दे म्हटलं मी. हा माझ्यावर पहिला अनुभव हे आला. नंतर मी ज्यावेळी याला गेले नरसोबावाडीला गेले वडिलांच्या बरोबर, तर त्यावेळी दत्तात्रयाचं मंदिर पुढं आहे पण अलीकडं टेंबे स्वामींचं आहे. तर तिथं जरा बसले असताना मला इतकं छान वाटलं की मन शांती खूप झाली. वडिलांना म्हटलं तुम्ही जावा पुढं, मी एक तासभर बसते. तिथं बसल्यावर इतकं टेन्शन सगळं रिमूव्ह झालं. हा खूपच छान अनुभव आला. हा दुसरा अनुभव. आणि तिसरा अनुभव मात्र दत्तात्रयाने मला सेवेकरांना सांगू इच्छिते की काय काय वेळा माऊली आपल्याला इतके अनुभव देते की काय करायचं काय नको असं वाटतं. तर 25 डिसेंबरला नाताळ आहे, तर त्या दिवशी मी ठरवलं की आता टेंबे स्वामी म्हणतीये, तर मी ठरवलं की त्यांचं मूळ गाव जे आहे मानगाव तिथं परत जायचं. मी स्पेशली त्या दिवशी मी सांगितलं की गाडी बुक केली आणि आपण जाऊया. आणि त्यानुसार मी माझे पती यांच्या समेत आम्ही याला मानगाव इथं गेलो. तर तुम्ही मानगाव मध्ये जर गेलं तर मानगाव हे टेंबे स्वामींच्या मुळे प्रसिद्धीत आलं. तर मानगाव मध्ये काय आहे, टेंबे स्वामींचं जन्मस्थळ आहे तिथं. दुसरी गोष्ट थोडस एक 15-20 मिनिटावर टेंबे स्वामी ज्या गुहेमध्ये तपश्चर्या करत होती ती गुहा आहे तिथं लोकांना खूप अनुभव म्हणजे स्पिरिच्युअल अनुभव आहे. नंतर त्यांच्या स्वतःच्या पादुका आहेत. नंतर त्यांचं जन्मस्थळ आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी प्रस्थापित केलेलं दत्तमूर्ती आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी मला माहित नव्हतं ना. मी तिथं गेल्यावर ज्यावेळी गेलं मला घबाडच मिळालं ना. मग मी सगळं विचार केला आणि मला माहित नव्हतं 25 डिसेंबरला गुरुवार होता आणि शर्करा योग असं होता तो दादा सांगू. आणि सकाळी मी गेले तर तिथं पहिल्यांदा मी ते याचं जे
यक्षिणीचं मंदिर आहे. तुम्ही दादा बघितलेत का हे सगळं? तुम्ही माणगावला गेलात माणगावला का? नाही गेलोय अजून नाही खूप गेलो. सुंदर आहे. जायचंय. हा, मी तुम्हाला हे करेन. हम्म, तिथं खूप छान आहे. हम्म, तर यक्षिणीचं मंदिर आहे. हम्म, तर हे ग्रामदैवत आहे. हम्म. आता तुम्हाला माहित आहे की आपल्या याच्यामध्ये 64 योगिनी असतात. बरोबर. त्याच्यापैकी वेताळी, चंडिका, तारा, यमुना, हम्म, पद्मावती. आणि ही यक्षिण म्हणजे काय? हे देवाचंच, माता पार्वतीची रूप आहेत ही सगळी. आणि हे काय करतं, देवाचं हे काय करतं, आपल्या त्या माणगावचं काय करतं, संरक्षण करतं. हम्म. खूप सुंदर देऊळ आहे. आणि बरोबर. हे देऊळ जे आहे संबंध लाकडामध्ये आहे. हम्म, आणि हे देऊळ कितीतरी वर्षापूर्वी, म्हणजे साधारण हम्म, 700-800 वर्षापूर्वी बांधलेलं आहे. आणि इतकी सुंदर आहे. मी हम्म. त्यांचे फोटोग्राफ तुम्हाला पाठवते हो. दादा. आणि बघितल्यावर म्हणजे ते डोळ्याचं पारणंच फिटून जातं. हम्म, आणि त्याच्या याच्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला, रामनवमीला, विजयादशमीला वगैरे तिथं हम्म. मोठी यात्रा उत्सव भरते. असतो. हा. हा. आता पूर्वीचं काय होतं, आता यांचं दत्तात्रयाचं मंदिर यांनी स्थापनलेलं दत्तात्रय मंदिर. हम्म, आणि यांनी हे योगिनीचं हे आहे, हम्म. एकत्र म्हणजे जवळ जवळ आहेत ना. बरोबर. मग दोघांच्या पालखा म्हणजे हम्म, योगिनीची पालखी दत्तात्रयाकडे न्यायला पूर्वी हे होतं हम्म, यांचं. मग स्वतः दत्तात्रयानी ते पुजारीच्या स्वप्नात येऊन सांगितलं की हम्म, पालखी तुम्ही त्याला अटकाव करू नका, होऊ दे. हम्म. मग अशा याला दत्तात्रेयची पालखी निघते, योगिनीची पालखी निघते. आणि प्रत्येक याला ते 3 प्रदक्षिणे घालतात. हम्म, मग तिथं समोर ते चौऱ्या ढाळणारे असतात, मंत्रो जाप वगैरे सगळं करणारे हम्म, असतात हम्म, ते सगळं. हम्म. तर आम्ही दोघांनी यक्षिणीचं हे केलं, यक्षिणीचं मंदिराचं दर्शन घेतलं. आणि आम्ही विचार केला की आम्हाला माहित नाही ना दत्तात्रयाचं म्हणजे त्यांचा टेंबेस्वामींचा जन्म झालेला कुठं आहे. तर एक कुत्रा आला समोर. हम्म, आणि तो कुत्रा हम्म, आम्हाला म्हणजे सारखं, आता कुत्रं कुठलंही असेल तर आपण हाड करतो ना, तसं नाही. तो आला डायरेक्ट आणि आमच्या तिथं उभा राहिला. हम्म, आणि किती हे केलं. आणि माझ्या मिस्टरांचं थोडस पायाचं जे असतं ते ओढायला हम्म, लागलं. म्हणजे मग तो कुत्रा त्याच्या माझ्या बरोबर, त्या कुत्र्या बरोबरचा मी फोटो तुम्हाला टाकलेला आहे हम्म, दादा. त्या कुत्र्याचा आमच्या, तो कुत्रा पुढं हम्म. आणि आम्ही दोघं मागं. असं करून त्यानं पहिला आम्हाला टेंबे स्वामींचा जिथं जन्म झाला तिथं आम्हाला घेऊन गेला. तर हम्म. त्या जन्माच ठिकाणी असं वेगवेगळं छान मंदिर आहे. एका ठिकाणी टेंबे स्वामींची मूर्ती आहे. आणि तिथं वेगवेगळं असं टेंबे स्वामींचे चित्र वगैरे काढले आहे. आणि तिथं इतकं प्रसन्न होतं माहितीये. आणि आम्ही हे करत होतो दर्शन घेऊस तोपर्यंत ते ते डॉग होतं ते बाहेर बसून राहिलं. आम्हाला वाटलं की ते गेलं असेल आता हम्म. आम्हाला दाखवून. असं नाही. मग आम्ही तिथं, हा, त्या काळात त्यावेळी तिथं गुरुवार होता ना, तर मस्तपैकी मंत्रो जाप चाललेला हम्म. होता. तिथं एक 15-20 मिनिटं आम्ही बसलो. बाहेर येऊन बघतोय तर तो डॉगी आमचं वाट बघत होता. मग ते डॉगीनं आम्ही विचार केला की आम्हाला कुठं माहित नव्हतं. आता माणगावचं दत्त मंदिर मी किती 2004 साली गेलेली हम्म. होती. तर कुठं आहे आता? तर ते डॉगीनं काय केलं, परत डॉगी पुढं आणि आम्ही मागं. असं करत करत ते हम्म. डॉगीनं आम्हाला त्या दत्त मंदिराकडे नेऊन सोडलं. बरोबर. आणि दत्त मंदिराकडे नेऊन सोडलं. आता दत्त मंदिराकडे इतकं तुडुंब म्हणजे गर्दी बरोबर. होती. कारण गुरुवार होता. सगळ्यांना हे हम्म. होते. आणि मुख्य म्हणजे तिथं मग जवळजवळ 2 ते 3 तास लागणार होते. मग ऑलरेडी 2 वाजलेले होते. प्रसाद घ्यायचा होता हम्म. म्हणून. मग आम्ही उभं राहिलो. मग दत्तात्रयांचं दर्शन वगैरे खूप छान मिळालं आम्हाला. हम्म. आणि प्रसाद मिळाला मेन म्हणजे. हम्म. इतकं छान वाटलं मला ते माझ्या बरोबर. डोळ्यातनं. आणि त्यांनी हे दत्ताची मूर्ती बघून, खाली स्वामींची मूर्ती आहे म्हणजे हे टेंबे स्वामींची, आणि वरती जी आहे ती ती मूर्ती बघून माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. हा. की भाऊ, दादा तुम्हाला हम्म. सांगते खूप सुंदर आहे.
बरोबर. आणि सेवेकरांनाही सांगू इच्छिते की तुम्ही याला स्थानाला भेट द्या हम्म. आणि तिथले व्हायब्रेशन्स बघा, व्हाईब्स बरोबर. पॉझिटिव्ह. आणि दादा आम्ही बाहेर आलो. साधारण आम्ही 11 वाजता आत गेलेलो. हम्म. 3 वाजता बाहेर आलो. फक्त तो डॉगी दोन्ही पायावर आमची वाट बघत बसलेला होता. मग आता आता एवढा बिचारा डॉगी आहे. बरं. तर मग परत तो आमच्या बरोबर आला. मग मी म्हटलं यांना म्हटलं आपण त्याला काहीतरी खाऊ घालूया. मग ते काय केलं, तिथं बिस्किटाचे 2 पुडे घेतले आणि मग त्याला खाऊ घातले. तर तो काय डॉगी स्वतः खाईना. बाकीचे 2 जे आले ना त्यांना खाऊ घालायला लागला तो. आणि तो आमच्याकडं येऊन ना, आम्ही आता म्हटलं 2:30, 3, 4 वाजले आपण जाऊया. तर आम्हाला येऊस तोपर्यंत आमच्या गाडीपर्यंत आम्हाला पोचवायला आला तो. आणि गाडीत बसल्यावर आम्ही त्याच्यावर हे केलं व्यवस्थित. आता तू थोडा वेळ बघितलं तर काचे वगैरे, तर तो डॉगी आम्ही जाऊस तोपर्यंत तिथं बसून होतो. म्हणजे नंतर मला म्हणजे असं मी म्हणते की जो डॉगी होता तो स्वतः दत्तात्रयाचं वाहन म्हणतो ना, तर तो स्वतः दत्तात्रयाचाच अवतार. कारण एवढं छान कोण आम्हाला काय माहित नव्हतं. बरोबर. त्यांचं जन्मस्थळ माहित नव्हतं, त्यांचं दत्तात्रयाचं कुठं हे माहित नव्हतं. तर त्यानं सगळं आम्हाला ते दाखवलं. आणि वेळ म्हणजे पेशन्स माणसामध्ये या मोबाईल मध्ये. दादा मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की पेशन्स नसतो मोबाईल मुळे. त्या डॉगी कडून आपण कसं अपेक्षा करू शकतो ना. त्यानं आम्हाला सगळं दर्शन घडवलं. तो दत्तात्रयच मला वाटतं त्या डॉगीच्या स्वरूपात आले होते. तर सेवेकरांनो, हा माझा 3 अनुभव जे आहेत मी तुम्हाला ते आपले टेंबे स्वामीच्या बद्दल आलेले मला अनुभव हे. आणि तुम्हाला दादा, तुम्हाला आणि सेवेकरांनो, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन माणगावला भेट आणि गुरुवारी जावा. खूप छान आपल्याला वाटतं तिथं. आणि आता मंदिराचा परिसर खूप मोठा केलेला आहे. पिलर्स वगैरे खूप छान आहे आणि तुम्ही नेटवर बघू शकता. पण सर मी विनंती करेन आणि भारत भ्रमंती चॅनलचे दादा, तुम्ही माझा हा पॉडकास्ट मला संमती दिल्याबद्दल तुमचेही आभार. आणि स्वामी सेवेकरांना तुम्हालाही सर्वांचे आभार. आता श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ताई, तुम्ही फार सुंदर टेंबे स्वामींचं चरित्र सांगितलं. ज्या लोकांना माहिती नसेल टेंबे स्वामींबद्दल त्यांच्यासाठी हे फार उपयुक्त होईल. त्यांचं थोडक्यात जीवनचरित्र तुम्ही सांगितलं आणि तुम्हाला आलेले अनुभव पण फार सुंदर आहेत. लोकांना ते नक्की आवडतील अशी आपण आशा करूया. आणि तुम्ही वेळात वेळ काढून टेंबे स्वामींचं सुंदरसं चरित्र, मलासुद्धा नवीन गोष्टी काही समजल्या त्याच्यामध्ये. मी पण त्यांचं वाचलेलं आहे चरित्र, परंतु त्याची माझी उजळणी झाली थोडी त्या चरित्राची. आणि माझं माणगाव बघायचं राहिले. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता माझं गावापासून फार जवळ आहे माणगाव, सावंतवाडी. तर मी नक्की आता यावेळेला जेव्हा गावाला जाईन तर तिथे दर्शन घेऊन येईन आणि त्याचा अनुभव मी पण घेईन टेंबे स्वामींच्या तिथे बसून थोडा वेळ. तर फार सुंदर वाटलं तुमचे अनुभव ऐकून आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या चॅनलवर तुमचे अनुभव सांगितले त्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. नर्मदे हर. श्री स्वामी समर्थ. तर दादा एक गोष्ट मी विसरले. तर हा जो अनुभव आहे हा स्वामी समर्थांच्या बाबतीतला आहे. बरोबर. तर सेवेकरांनो, 1-2 मिनिटं फक्त. तर एकदा हे झोपलेले होते. कोण आपले हे टेंबे स्वामी झोपलेले होते. तर त्यांच्या याच्यामध्ये स्वप्नामध्ये एक उंच असे गृहस्थ यायचे. खूप खूप ते तेजस्वी होते आणि त्यांचे हात असायचे ते मांडीच्या खाली यायचे. मग ते रात्री दत्तात्रयाचं बोलताना ते विचारले की माझ्या स्वप्नामध्ये हे जे ग्रहस्थ आलेले ते कोण आहे. तर दत्तात्रयाने सांगितलेलं तुमच्या स्वप्नामध्ये आलेले ग्रहस्थ हे स्वामी समर्थ आहेत. तर तुम्ही अक्कलकोटला जावा. मग ते अक्कलकोटला आल्यावर
स्वामींनी त्यांना सांगितलं की तू सगळ्या जगावर कविता करतोस, चरित्र लिहितोस, माझ्यावर लिही. मग त्यांनी अक्कलकोटामध्ये टेंबे स्वामीनं स्वामी समर्थांचं चरित्र लिहिलं. बरोबर ही कथा सांगायची होती बरोबर मला. छान सुंदर. श्री स्वामी हां, तर ही पण मला नवीन माहिती मिळाली. टेंबे स्वामींनी अक्कलकोट स्वामींचे चरित्र लिहिले, ते पण मी शोधून ते वाचेन. तुम्ही छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल की अशी सुंदर सुंदर पॉडकास्ट तुम्हाला बघायला मिळतील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि ताईंनी जसे चांगले अनुभव सांगितले असे चांगले चांगले अनुभव तुम्हाला लोकांचे ऐकायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी QR कोड देणार आहे, त्याच्यावर जी पण तुम्हाला काही मदत करता येईल चॅनलला ती करावी अशी मी तुम्हाला विनंती करेन. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर ताई. नर्मदे हर. नर्मदे हर. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.